बाजूला आणि मग पुढच्या ठीक आहे. सिव्हिल हॉस्पिटलची सिव्हिल हॉस्पिटल आहे ना हां, तुमच्या सिव्हिल होतं, हां. 15 दिवस महिने. आता सुईल तुमच्या अंडर राहणार की कसं काय मग सीएचचं पद ऍक्च्युली फायनली आम्हाला लागेल बघा 543. बापरे मोठ्या एजचे असे हात दुखतात सह्या करून इतका स्टाफ डीनकडे असतो. आणि 986 सिव्हिल हॉस्पिटल सिनियर आहेत काय सगळे नाही, अजून नाही. सिनियर लोक आता पोस्ट होते. अच्छा हे आता हे ह्या वेळेला दुसरी बॅच आहे 100. अच्छा तिसऱ्या वर्षी थर्ड इयर 500 आणि मग पाचव्या ही बॅच पास. फर्स्ट इन दिस मेडिकल कॉलेज. I do not know how many of you know that starting a medical college in the district of Ratnagiri was a dream of the people of Ratnagiri for a long, long time. I have actually taken those hostels on agreement for 3 years. I am planning to really finish it off within 6 to 8 months. So very soon you will be in this campus of part. You are from which place? मुंबई. Mumbai is quite well-mannered people and with all the amenities. Like neighboring Singapore, which I should not say. They have everything. You have off, you have. And because of 30-year efforts, that this college has really seen the level. You are the first batch of this college, and I am the first dean of this college. Visited myself just to check what it offers, but it is a very good complex with very good auditorium system, quite a few tourist places. You just go around. And you all must have observed what meticulous planning has gone into making this college building the state-of-the-art building. Now I will kickstart the session. सोनेरी दिवस आहे रत्नागिरीकरांसाठी मेडिकल कॉलेज प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे काय ॲज अ डीन म्हणून आपल्या भावना काय मला अतिशय अभिमान आहे की अत्यंत खडतर प्रयत्नानंतर हे महाविद्यालय रत्नागिरी जिल्ह्यात सुरू होतं आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की हे महाविद्यालय सुरू झाल्याने रत्नागिरीचा लौकिक हा पूर्ण देशात आणि जगभरात पोचेल आणि एक अतिशय उत्कृष्ट असं मेडिकल कॉलेज या जिल्ह्यात सुरू होईल. याचबरोबर मेडिकल कॉलेज सुरू झाल्यामुळे 100 विद्यार्थ्यांना तर MBBSचं ट्रेनिंग मिळेलच,
परंतु इथलं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे या सिव्हिल हॉस्पिटलचंही श्रेणीवर्धन होण्यास मदत होईल आणि या जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील रुग्णांनाही उत्तम आणि दर्जेदार वैद्यकीय सेवा निश्चितच मिळेल. तर कशी असेल रूपरेषा मेडिकल कॉलेजची 5 वर्षाची? हे कॉलेज NMCने 100 ॲडमिशनसाठी मंजूर केलेलं आहे. यावर्षी पहिली बॅच 100ची ॲडमिट झालेली आहे. कालांतरानं प्रत्येक वर्षी 100 असे 500 विद्यार्थी या कॉलेजमध्ये ॲडमिट होतील. शेवटची बॅच येईल त्यावेळेला पहिली बॅच पासआउट होईल. असे कुठल्याही क्षणी या महाविद्यालयात 500 विद्यार्थी शिकत असतील. आता ॲडमिशन जे झाले साधारण कोकणामध्ये किती विद्यार्थी आहेत, महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थी आहेत आणि देशभरात? 100 ॲडमिशन्समध्ये शासकीय नियमाप्रमाणे 85 महाराष्ट्रातील आणि 15 पूर्ण देशातील असा कोटा आहे. ऑल इंडियामधून सुद्धा कधी कधी महाराष्ट्रीयन मुलं येतात, कारण तो कोटा सगळ्यांसाठीच आहे. यावर्षी 85 महाराष्ट्रात जी मुलं आली त्यामध्ये 5 मुलं कोकणातली दिसतात, म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतली. त्यातली 4 रत्नागिरीतली आणि 1 सिंधुदुर्ग. रत्नागिरीत मेडिकल कॉलेज हा शब्द फार उंच वाटते, कसं वाटतं तुम्हाला? नाही, कळालं नाही. रत्नागिरीमध्ये मेडिकल कॉलेज सुरू झाला शब्द फार उंच आहे. लोकांच्या भावना तशी जुळल्या जाते की मेडिकल कॉलेज कधी सुरू होणार आणि आज प्रत्येक सुरू झालेलं आहे. खूपच म्हणजे आमच्या आनंदाला पारा राहिला नाही. इतकी ती आनंददायी अशी गोष्ट आहे, अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे हे जे कॉलेज इथे तयार केलं गेलेलं आहे हे उच्च दर्जाचं. इथे एअर कंडिशन्ड अशा लेक्चर हॉल्स, एअर कंडिशन रीडिंग रूम आणि खूप छान अशी ही वास्तू आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे हे कॉलेज येत्या काळात संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध होईल यात मला जराही शंका नाही. मेडिकल कॉलेजचा नेमका रत्नागिरीकरांना कशा पद्धतीने फायदा होईल? रत्नागिरीमधील मुलांना कालांतराने आपल्या जिल्ह्यातच MBBS करण्याची संधी मिळेल. पहिल्या वर्षात जरी संख्या कमी दिसत असली तर ती हळूहळू जसा याबाबत प्रचार प्रसार होईल तशी ही संख्या निश्चितच वाढेल. त्यामुळे मुलांना रत्नागिरी सोडून बाहेर जाण्याची वेळ येणार नाही. आपल्या जिल्ह्यातच, आपल्या गावातच त्यांना हे शिक्षण घेता येईल. दुसरी बाब म्हणजे मेडिकल कॉलेज जेव्हा होतं तेव्हा इथलं जे जिल्हा सामान्य रुग्णालय असते ते या मेडिकल कॉलेजला संलग्नित होतं आणि हे संलग्नित झाल्यानंतर आमचे जे डॉक्टर्स आहेत ते तिथेही सेवा देतात आणि त्यामुळे मनुष्यबळाची कमतरता आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडतो आणि एका अर्थानं त्या रुग्णालयाचं श्रेणीवर्धन होतं आणि हे आपल्याला येणाऱ्या काही काळात निश्चित दिसून येईल. मेडिकल कॉलेजमुळे भविष्यात आरोग्याच्या सगळ्या अडचणी दूर होतील असं तुम्हाला म्हणायचं आहे? निश्चितच आपण पाहत असाल की कोविड नंतर जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेजची मागणी सुरू झाली. कारण खरं तर कोविडच्या काळामध्ये मेडिकल कॉलेजचं महत्त्व अधोरेखित झालं आणि यामुळेच प्रत्येकजण आता आपल्या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज मागत आहे. त्यामुळे निश्चितपणे मेडिकल कॉलेज झाल्यामुळे खरं तर मेडिकल कॉलेज हे टर्शरी केअर सेंटर आहे. इथे सर्व प्रकारच्या अत्याधुनिक शस्त्रक्रिया, किचकट असे रुग्ण हे येत असतात आणि यांना इथं ट्रीटमेंट दिली जाते. तर टर्शरी केअर सेंटर असल्यामुळे मेडिकल कॉलेजचं एक अनन्यसाधारण महत्त्व निश्चितच आहे. मेडिकल कॉलेजचा नेमका कन्सेप्ट आणि कशी असेल त्यांची प्रोसेस 5 वर्षामध्ये कसं असेल? प्रॅक्टिकल असेल, क्लरिकल असेल, म्हणजे हे सिस्टम मेडिकल कॉलेजमध्ये यंत्रणा कशी काम करेल याचे NMCने डिटेल्ड गाईडलाईन्स दिलेले आहेत. म्हणजे पहिल्या वर्षाला 3 विषय असतात. हे मेनली प्री क्लिनिकल आहेत, म्हणजे ते टीचिंग बेस्ड आहेत. हॉस्पिटलमध्ये आता अर्ली क्लिनिकल एक्सपोजर आहे परंतु मेनली क्लिनिकल आहे. दुसऱ्या वर्षानंतर दवाखान्यात जाण्याची प्रक्रिया सुरू होईल. तसे टप्प्याटप्प्यानं मुलं येत जातील. कालांतराने इथे MDMS सुरू होईल. MDMS सुरू झालं की MBBS झालेले रेसिडेंट्स आपल्याला मिळतील आणि हे आल्यामुळे दवाखान्याची किंवा रुग्णालयाची कार्यप्रणाली निश्चितपणे बदलेल. रत्नागिरीमध्ये त्याचा कुठेतरी कंट्रोल तुमच्याकडे असणार आहे का? कारण प्रचंड प्रमाणात लूट केली जाते मेडिकल या फील्डमधून रुग्णांची. हो, टप्प्याटप्प्याने जसं श्रेणीवर्धन होईल सिव्हिल हॉस्पिटलचं तसं या गोष्टींमध्ये निश्चितच फरक पडेल. प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज काय फरक झाला? प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये
ॲडमिशनची प्रक्रिया खूप वेगळी आहे. गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये येणारी सर्व मुलं ही अत्यंत हुशार, कुशाग्र बुद्धीची, चाणाक्ष, कष्टाळू, अभ्यासू अशी असतात. ती पूर्णपणे आपल्या मेरिटवर आलेली असतात आणि त्यामुळे आपण पाहाल की गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमधून पास होणारे डॉक्टर्स जे असतात हे यांची काम करण्याची पद्धत, विचार करण्याची पद्धत ही निश्चित वेगळी असते. आम्हीसुद्धा मेरिटवरतीच गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमधून आलेलो आहोत आणि जो काही स्टाफ वैद्यकीय महाविद्यालयात सध्या सेवा देतो आहे हा बाहेरच्या खाजगी व्यवसायाच्या आमिषाला बळी न पडता की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या उद्देशानं आणि ही खूणगाठ मनात बांधूनच या क्षेत्रात आलेलं आहे. रत्नागिरीत सुरू झालेल्या मेडिकल कॉलेजमुळे भविष्यात 5 वर्षानंतर इथून डॉक्टर बाहेर पडतील, आपल्याला काय विश्वास वाटतो याबद्दल? या कॉलेजमधून उत्तम डॉक्टर बाहेर पडतील यात मला अजिबात शंका नाही. याचं कारण आहे की हे कॉलेज ज्या पद्धतीनं वाढत आहे, तयार होत आहे, हे एक उत्कृष्ट, महाराष्ट्रातलं एक उत्कृष्ट मेडिकल कॉलेज होणार आहे. दुसरं म्हणजे इथला जो दवाखाना आहे, खरं तर मेडिकल कॉलेजचा एक महत्त्वाचा भाग दवाखाना असतो, कारण मुलांना, शिकणाऱ्या डॉक्टरांना पेशंटशीचा संबंध हा दवाखान्यात येतो आणि हा दवाखाना जो आहे इथे प्रचंड प्रमाणामध्ये पेशंट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट्स आहेत. त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना जे ट्रेनिंग मिळेल ते अत्यंत परिपूर्ण असेल आणि परिपक्व डॉक्टर्स हे या संस्थेतून MBBS होऊन बाहेर पडतील. रत्नागिरी सुरू होण्याचं मेडिकल कॉलेजचं क्रेडिट मी पालकमंत्री महोदयांना देईन. माझा त्यांच्याशीच नेहमीच कॉन्टॅक्ट असतो. मी ज्या वेळेला माझी इथं पोस्टिंग झाली त्यावेळी त्यांनी मला सांगितलं होतं की मेडिकल कॉलेज हे माझं स्वप्न आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे मेडिकल कॉलेज सुरू व्हायलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी जे काय करायचं ते तुम्ही करा, तुम्हाला काय